आम्ही ऐकले की म्हणजे मुख्यमंत्र्यांशी तुमचा संवाद चालतो, पहिल्या लाटेच्या वेळेस देखील होत होता. मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांच्या फेसबुक लाईव्ह मध्ये त्या बाबतचा उल्लेख केला होता. तर लोकांना एक उत्सुकता आहे की तुमचा नक्की कशा कशाबद्दल आणि कशा प्रकारे तुमचा त्यांच्याशी संवाद होतो, आता देखील होतो का? होतं ना, आता देखील होतो. मी महत्वाची जी जी माहिती असते की जी आपल्या टास्क फोर्सला तिचा हेल्प होऊ शकते त्या माहितीचा, ती मी माहिती मुख्यमंत्र्यांना फॉरवर्ड करत असतो आणि ते ऍक्नॉलेज देखील करतात. मिळाली, काही व्हिडिओज मी बघितलं छान आहे असं देखील मला ते त्याच्यावर कळवतात. म्हणजे इथे काही घडलं की मी त्यांना वॉर्निंग सारखं पाठवतो की सर आमच्याकडे असं असं औषध आलेलं आहे, याची अशी ट्रायल चालू आहे, इकडे अशी अशी सिस्टीम आहे. आणि मुख्यमंत्र्यांचंच नाही, मी अनेक अधिकाऱ्यांच्या देखील संपर्कात आहे. वेगवेगळे अधिकारी लोक जे मला कॉन्टॅक्ट करतात त्यांना मी सविस्तर मार्गदर्शन करतो की हे काय असलं पाहिजे. तर चर्चा असते सरांना, त्यांना ठाकरे सरांना काही त्यांना वाटलं त्यांचा मेसेज आला की मग मी त्यांच्याशी बोलतो. मी माझ्याकडून इकडून त्यांना फोन करत नाही कारण ही इज टू बिग अँड टू बिझी पर्सन. मी फक्त काही मेसेज असला, व्हिडिओ असला तर पाठवून देतो. मुख्यमंत्र्यांचं उद्धव ठाकरेंचं राजकीय जे वावरणं आहे ते तर सर्व जनतेला परिचित आहे, परंतु व्यक्तिशः तुमचा जेव्हा त्यांच्याशी संवाद झाला फोनवरती, तर व्यक्तिशः तुम्हाला कसे वाटले? खरं म्हणजे मी प्रबोधनकार ठाकरेंचा कार्यकर्ता आहे असं म्हणतो त्या विचारसरणीतला. आपण सगळेच, आपण जे विवेकवादी कार्यकर्ते आहोत, पण मी बाळासाहेब ठाकरे लहानपणी मला बाळासाहेब ठाकरे इम्प्रेस करायचे. मी मेडिकल कॉलेजला असताना त्यांच्या भाषणांना जायचो, जिथे कुठे असेल तिथे जायचं, वाजपेयींचं ठाकरेंचं. पण जशी मला राजकीय जाणीव आली, आम आदमी पार्टी, सेक्युलरिझम, तसं मी हिंदुत्वाच्या अजेंड्यापासून लांब गेलो. म्हणजे की मला नाही हा अजेंडा आपल्याला चालत नाही. एरंडोलला असताना आम्ही जे काही इलेक्शनचे प्रयोग केले ते शिवसेनेच्या विरोधात होते. म्हणजे आपल्या विचारसरणीचा पक्ष नाही कारण ते बीजेपी सोबत होते, म्हणून त्यांचा पक्ष भाजपसोबत, म्हणून आपण लांब राहत होतो. आणि यांचं आता ठाकरे जे आहेत यांच्याबद्दलही काही वेगळं मत माझं नव्हतं की हे हिंदुत्ववादी कट्टरवादी विचारसरणीचे आहेत. पण माझा जसा त्यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर मी जे निर्णय बघत होतो त्यांचे, तर माझं थोडस मत त्यांच्याबद्दल मवाळ होत गेलं की अरे नाही, हा माणूस साधा दिसतो, हा जेन्युइन दिसतो. आणि माझं जेव्हा त्यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क सुरू झाला त्यावेळेला माझं असं लक्षात आलं की उद्धव ठाकरे हे खूप चाणाक्ष, खूप वैचारिक बुद्धीचे, खूप बुद्धिमान व्यक्ती आहेत आणि एक संवेदनशील आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी जेव्हा त्यांना एक मेन्शन केलं की सर मालेगाव मध्ये परिस्थिती गंभीर आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि ते म्हणले की डॉक्टर काय प्रॉब्लेम आहे, मालेगाव मध्ये काय करता येईल आपल्याला. म्हटलं सर तिथे अशी अशी समस्या आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की तिथे कोण आहे, म्हणजे तुमचा मित्र कोण आहे, कोणी कॉन्टॅक्ट आहे का? म्हटलं येस, आय हॅव अ कॉन्टॅक्ट. त्यांनी रात्री 11 वाजता त्या माझा जो मित्र आहे तिथला मालेगावचा डॉक्टर अनिस अहमद त्यांना कॉन्टॅक्ट केला, मातोश्रीवरनं फोन लावला रात्री 11 ला आणि त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि त्याला रिक्वेस्ट केली की प्लीज तू स्थानिक पातळीवर लोकांना जमव, आपण काय काय लागतं ते करूया. म्हणजे हे जे रचनात्मक जे काम आहे इतक्या पोटतिडकीने की माझ्या राज्यामध्ये माझं मालेगाव, मला इथे प्रॉब्लेम हॉटस्पॉट क्रिएट नाही होऊ द्यायचा आहे, तर ही जी जेन्युननेस आहे ते मी बघितलं. आणि साध्या साध्या सायंटिफिक त्यांना तुम्ही गोष्टी पाठवा, ही टेक्स इट सिरियसली, म्हणजे ही सिरियस अबाउट ही स्टेट असं माझं लक्षात आलं. त्यांच्याशी बोलताना विनोद बुद्धी आहे, म्हणजे एवढा स्ट्रेस एका महाराष्ट्र सारखं राज्य, विरोधक त्यांना अगदी पहिल्या दिवसापासून खाली ओढायचा प्रयत्न कसे करतायत आपण बघतोय, कुठले कुठले मॅटर्स आणतायत, पण कुठेही त्यांच्या बोलण्यामध्ये ते जाणवत नाही. ही म्हणजे विनोद बुद्धीचे आहेत, जोक्स करतात बोलता बोलता, भाषेवर प्रभुत्व आहे त्यांचं आणि माइल्ड आहे, फॅमिली मॅन आहे. तर आय एम इम्प्रेस्ड विथ द वे ही इज डीलिंग विथ द सिच्युएशन आणि पर्सनल लेवललाही त्यांचं एक वैचारिकता, अवेअरनेस, बऱ्याचशा गोष्टी तर त्यांच्याकडनं मला कळायच्या की असं असं स्टडी झालाय त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे, मग मी त्याचे डिटेल्स करून त्यांना कळवायचो. तर ही इज अवेअर ऑफ एव्हरीथिंग आणि कोणाच्या स्किल्सचा कसा उपयोग करून घ्यायचा ही नोज दॅट. सो आय एम इम्प्रेस्ड, दो आय डू नॉट बिलॉंग टू शिवसेना पार्टी.